कसे काय म्हणजे घरांका कलर तर काढून झालेलो असा राहुल आता म्हणजे गणपती बाप्पाचा डेकोरेशन तर आपण इल्लेलो जिजामाता चौकच्या करेक्ट बाजूक शिवसेना शाखेच्या समोर श्री वामन शंकर पाटणकर यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्यात मोठा दालन लागता जिकडे बाप्पाच्या डेकोरेशनसाठी लागणारे सर्व वस्तू हे मुंबईपेक्षा कमी दरात तुमका मिळतील। मल्टी कलर्स मध्ये सुंदर सुंदर दोरी कर्टन आणि फुलांचे माळा तर एवढे सुंदर आणि अप्रतिम इल्लेले असत ना की तुमका हवे ते आणि तुमच्या चॉईस नुसार आणि कलर सुद्धा भरपूर अवेलेबल असतात। बाप्पाच्या पाठीमागील डेकोरेशनसाठी सुंदर सुंदर सेट्स इल्लेले असतात आणि त्याच्यामध्ये लहान मोठे साइजेस देखील असतात आणि ट्रेंडिंग वाले लटकन सुद्धा यांच्याकडे अवेलेबल असतात ज्याचा यूज तुम्ही अशा प्रकारे देखील करू शकता। आणि बऱ्याच टाइमला असा होता की आपणाक वेळ कमी मिळतं तर तुमच्यासाठी असे रेडीमेड सेट देखील अवेलेबल असतात आणि आर्टिफिशियल फ्लॉवर्स मध्ये भरपूर सारे कलर व्हरायटी असतात आणि रेट सुद्धा एकदम रिजनेबल असतात। चना मॅट असत त्यानंतर ग्रीन मॅट जा की तुमका हव्या त्या साईज मध्ये मिळतात आणि महत्त्वाचं म्हणजे पडद्यांची एवढी कलर व्हरायटी असा ना की तुमका हवं तो पडदो आणि हव्या त्या डिझाईन मध्ये यांच्याकडे अवेलेबल असा। सुंदर सुंदर गेट पडदे असतात आणि छत सुद्धा यांच्याकडे रेडी करून दिले जातात तुमका हव्या त्या साईज मध्ये विविध कलर अँड डिझाईन्स मध्ये।